गावालानो नमस्कार। आज आपल्या व्हिडिओची सुरुवात ही आपल्या ऑफिसपासून होता। हे आपलं ऑफिस आहे, कधी मी दाखवण्यात आज वेळ असं येतो की ऑफिसमधून शूट करूचं लागतं स्टार्टिंगचं व्हिडिओ। याचं कारण आज गणपतीचं 9वा दिवस आहे आणि माझी मुंबईतली कामं बऱ्यापैकी आटपली। जसं तुम्ही पाठी बघलात मी 6व्या दिवशी मुंबईत दिलं आहे। आज माझी कामं आटपली। आज मी परत गावात जातो आहे आणि माझ्याबरोबर म्हणजे ज्याच्याबरोबर मी जातो आहे तो माझो आणि मी त्याचो पार्टनर म्हणजे माझो ड्रायव्हिंग क्षेत्रातलो माझो काय म्हणतात ते का तो गुरु सद्गुरू आणि ज्याच्यामुळे मी गाडी शिकलो आहे, ज्याच्या मार्गदर्शनाखाली मी गाडी शिकलो आहे, ज्यांनी मला गाडी शिकवण्यासाठी बरेचसे प्रयत्न केले, बरेचसे म्हणजे या परिकाष्ठा केल्या त्यांनी, त्याच्यामुळे मी गाडी शिकलो आहे। या सगळ्यांना माहिती आहे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये। ह्या परत एकदा मी अग्री करतो आहे, त्याला पण माहिती आहे, मी बऱ्याचदा सांगत असते कारण त्याचा ड्रायव्हिंग ह्या म्हणजे A1 तो त्याचा ड्रायव्हिंग आम्ही भले काहीतरी चूक करू शकतो, तो माणूस चूक करू शकतो ना, अशी व्यक्ती माझ्याबरोबर आज असा प्रवासात आजच्या आता वाजले रात्रीचे बरोबर 10 वाजले आहेत, 10:15 झाले आहेत। 9वा दिवस आहे परत हे सांगतोय। आता आमचा प्रवास चालू होतो तो इले म्हाका फोन करतलो खंय गोरेगावला उभं रावलो काय म्हणून मी आता शूट करते, मग आता मग शूट करू गावचं नाही म्हणून आता आपण डायरेक्ट गाडीत भेटूया। मी तुमका दाखवते माझ्याकडे कोण आहे तो, ती व्यक्ती आहे भाऊसाच आहे माझो, पण तो कधीच माझ्या खयच्या व्हिडिओत नाही असा किंवा माझ्या खयच्या फोटोत नाही असा खयच नाही असतो। आज ते का मी इंट्रोड्यूस करतलो आहे, त्याचं नाव सांगते तुमका कोण असा काय असा, त्याच्याकडनं मी गाडी कशी शिकलो आहे थोडासा जर येळ गावला तर आपण मी एक्सप्लेन करीन। ओके, तर आता ह्याच्यानंतर जो आपला व्हिडिओ जो असतो तो गाडीत असतो आणि त्या साहेबाकडे असतो, तर आपण तेव्हा भेटूया। ओके चला, लेट्स स्टार्ट द जर्नी। तर गावालानो आपल्या प्रवासात सुरुवात झालेली आहे आणि जसं मी ह्याच्या आधी म्हटलं आहे की ड्रायव्हिंग ज्याच्यामुळे मी शिकलो आहे, ड्रायव्हिंग क्षेत्रातलं माझं गुरु सद्गुरू अशी व्यक्ती जे का मी आता इंट्रोड्यूस करतो आहे, जो माझ्या खयच्याच व्हिडिओत नाही असा, खयच्या फोटोत नाही असा, ह्याच्या आधी खयच्याच व्हिडिओत नाही, आज पहिल्यांदा तो माझ्या व्हिडिओत येता किंवा माझ्या बरोबर येता आणि आम्ही दोघंच असो गाडीत पाठी कोण नाही असा। आणि आता रिव्हील द फेस राजू सातारडेकर भावकीचा, ह्याच्यामुळे मी गाडी शिकलो आहे, ह्यानेच मला गाडी शिकवल्या मस्त एकदम। आणि जसं मी म्हटलं आहे ड्रायव्हिंगमध्ये A1 क्वालिटी बाब असं तो। आता आजचं त्याचं मुंबईतलं 3रा राऊंड आहे, येऊन जाऊन 3रो करता आणि आज ते का त्याच्या वांगडा माका तर जावचाच होता, फक्त त्याच्याबरोबर जात आहे म्हणजे तो जरा आराम करतलो, उद्या सकाळी घराकडे पूजा म्हणून। आणि मुंबईच्या ट्रॅफिक तर तुमका माहितीच आहे काय हालत आहे बघा। आता आम्ही सुटलो गोरेगाववरनं, पुढे आता प्रवासात आम्ही जेवण बाकी असा। आता वाजले बरोबर 11:30 झाले, 11:30 आम्ही अजून गोरेगावातच असो। बघूया पुढचा प्रवास कसं होता तो, आपण सगळं तुमच्यावर येतला। टाकी पण आम्ही फुल केली, आता आपण तुमका दाखवेन ॲव्हरेज कसा काय असा काय नाही आता सगळं एक्सपिरियन्स। आज परत एकदा CNG गाडी झाली, आज परत पेट्रोल गाडी रेलेलो असे, पेट्रोल गाडी आणि ती पण डिझायरच आहे, स्विफ्ट डिझायर। ओके, आणि साहेबांबरोबर मी आज फर्स्ट टाइम व्हिडिओ करतोय, साहेबांचं मत काय असतं पण आपण जाणून घेऊया। साहेबांच्या चॉईसनुसार आम्ही आता हॉटेलला थांबलो। आता त्यांचं म्हणणं लास्ट ट्रिपला ते बऱ्यापैकी जेईले जायचं म्हणून आम्ही आता थांबलो। वाजलो आता जवळजवळ 1 वाजलो, 1:30 वाजलो। ट्रॅफिक पाऊस बी असल्यामुळे जरा उशीर झालो। आता इथून जेवण आम्ही सुटतो।
जेवणात मागेला आम्ही आता बटर चिकन आणि बटर रोटी. पहिलं आमचं पापड होतो, दाखव विचारलं काय म्हणता बेंडू. आपली डिश होती बटर चिकन आणि बटर रोटी. त्याने साधी रोटी दिल्या, ते का म्हटलं दुसरी बटर रोटी आहे. डिश मस्त. साहेबांचं मत काय बा. हां टेस्टमध्ये तर भारी आहे, बरं लागलं. खाऊन झाल्यावर बघूया. अपेक्षा केली त्याच्यापेक्षा खूप भारी होता. माझा सरला साहेबांनाही सरवल्या. ह्याचा आम्ही घेतला बटर चिकन, आता एक नंबर होता. खूपच मस्त, खूपच मस्त. म्हणजे सांगायचं म्हणजे जेवण इतक्या भारी होता. सजेशन होता साहेबांचा, पण खरंच हायवे किचन खूप एकच नंबर. म्हणजे आवडला, म्हणजे याच्यासाठी आवडला की मागायला आम्ही खूप कमी हाफ मागायला, पण त्याच्यातला उरला. इतक्या सुंदर लागला होता, अगदी मनतृप्त झाला. तुम्ही कधी येलात तर नक्की ट्राय करा. हॉटेल हायवे किचन माऊली, पळसपेटाच्या पुढे. काय नाही पावसावर तरी पटकी केली. काहीतरी अपडेट असतंच. दोन भोगे तर दिसतात पुढे, पण काय वाटणार नाही.
अजून तसं मेकअपचं काय काम करू नये, फाउंडेशन पण नाही, पाठी फाउंडेशन लावून ठेवलं आहे आणि तर पावडर पण नाही, पावडर त्याच्यापेक्षा मोठा लपडा. एक थर चढाई देतं फाटसं. आपला गव्हर्नमेंट किती स्लो काम करता तुमच्या लक्षात येत असत. शेवटी काय आपलं कोकणी माणूस हा बघी राहणार वा, त्यामुळे त्यांना काय फरक पडणार. पहिली मस्तपैकी रंगरंगोटी लाईटी, पुढे फक्त लाईटी, रंगरंगोटी गायब, पुढे रंगरंगोटी गायब आणि लाईटी गायब, पुढे परत काळू. आता तुमचा रस्ता तुम्ही शोधून घ्या याकडे. अशी परिस्थिती आहे आपल्या रस्त्याची. इथे केला ते केला नाही तर तुम्ही मरा, तुमचा रस्ता तुम्ही बघा कसं. बरोबर 6, 1 ते 6 एक शिंगे होते. आता स्वारीले परत एक शिंगे खूप दिवसांनी. आता आम्ही पोचलो बरोबर हे काय येलो ते सांगा सावर्ड्याच्या पुढे. काय रे अडे आता हां संगमेश्वर, साधारण एक संगमेश्वरच्या पाठी आहो. पाऊस खूप असल्यामुळे गाडी उशिरा धावता आमची, पण ठीक आहे बरं येलो. आता याच्या पुढे स्वतः मालक बाबी कलिंगण चले दिलो थोडं वेळ, 2 तास चलायला काय परत हातात घेऊची लागते असा. हा सध्या आता उद्या त्याला थोड्या. गुड मॉर्निंग. 8 वाजले. आम्ही पोचलो आता साधारण माझ्या मते ओसरगाव. साहेब चाय पिऊ गेलो बरोबर 8 वाजले आणि आम्ही पोचलो आता ओसरगावचं आमचं टोल आता सर. आता साहेबांनी पाठी लवंडे झाले. आता ड्रायव्हिंग सीटला येलो. साधारण 1 तास 1.5 तासात आम्ही घराकडे पोचलो 100%. असं असतं. तो झोपलो, मी जागो होतोय, मी झोपलेलो आहे, तो जागा होतो. फ्रेश, दोघंही फ्रेश. गावाला परत एकदा म्हणजे पाठी आम्ही आता चाय पिऊक थांबलेलो आणि परत एकदा गाडी बघा खय येईल आमची गोकुळ हॉटेलची खासियत बघा. आज पण हे कोण नाही, कारण त्याच्याने सांगलेलं नाही गेट टाईम बघा की आम्ही रात्री लेट असतो 11 वाजेपर्यंत, 11-12पर्यंत. सकाळी आम्ही 10च्या पुढे येतो म्हणून. आता वाजले बरोबर 8:15 आणि वॉशरूम वगैरे त्यांचं चालू आहे. मी जसं म्हटलेलं ह्याच्या आधी की वॉशरूमची व्यवस्था आहे सर एक नंबर आहे, फक्त ते सकाळी 10च्या आधी गावणार नाही. परत हे मेन्शन करतं आहे की गोकुळ हॉटेल कोंडिये म्हणा, वॉशरूमसाठी एक नंबर प्लेस. गावालेनो ह्यो जो रस्ता तुम्ही बघताय, ह्यो रस्तो असा साधारण खारेपाटणच्या पुढे आणि माझा एक वैयक्तिक जर असा एक ओपिनियन किंवा माझा वैयक्तिक मत जर याच्यावर असत तर मुंबई गोवा महामार्ग
जर असलो तर ते का आपण हायवे म्हणू शकतो. आणि रस्तो जो असा तो साधारण माझ्या मते एक 6-7 किलोमीटर आहे. हो स्ट्रेट रस्तो आहे, एकदम सरळ नाका पुढे असो रस्तो होतो आपण खरा. म्हणजे जेव्हा या रस्त्याची जेव्हा आखणी केली किंवा काय गोष्टी घडले आराखडो वगैरे वगैरे, पण ता काय झाला नाही. जो जुनो रस्तो होतो तो सुद्धा परिसर असंच होतो आणि नवीन रस्तो सुद्धा तसंच केल्याने. माझं म्हणणं असं आहे की पूर्ण जो रस्तो आपला मुंबई गोवा हायवे, मुंबईपासून ते गोव्यापर्यंत तेव्हा असं होतं, ह्या पद्धतीचा रस्तो होतो की एका लेवलीत आणि एका नाकासमोर असो व्यवस्थित. नंतर फक्त हयच भाऊ होता आपला खारे पाटणला, बाकी खय्यक नाही. बाकी सबन असत तशी वळणा डबरे सगळं तसं. CNG घातलेली लाईन बघा. सकाळी बरोबर 9 वाजलेले आहोत. रोशी घासलो आम्ही आता. जेव्हा तर सण असता किंवा मे महिना असता तेव्हा तर हळदीच असतं गावात. CNG मरणाची गर्दी खय असं नाही, वेंगुर्ला असं नाही, आमचा ओरोस असं नाही, 0 पॉईंट असं नाही, जायचं आहे तुमचं सगळी तीच सोय. आणि जसं मी म्हटलंय की माझं मार्गदर्शक ज्याच्यामुळे मी गाडी शिकलोय त्यांनी मला एक गोष्ट सांगली ती पटली. म्हणजे मुंबई गोवा हायवे आपला जो असा मुंबई गोवा हायवे तो इतक्या डेंजर अवस्थेत असा आणि कायम आपल्या ड्रायव्हरला कायम अलर्ट मोडमध्ये ठेवता. म्हणजे काय गाडी तुमची असा रस्तो सिमेंटचो, सगळ्यात पहिले सिमेंटचा रस्तो काय करता टायर गरम करता. सगळ्यात मोठं तोटो आपल्या ड्रायव्हर लोकांसाठी म्हणा किंवा गाडी मालकांसाठी. एक नंबर घाण सिमेंटचा रस्तो गरम करता, टायर फुटण्याची म्हणजे शक्यता खूप असता. त्याच्या उपरांत अलर्ट मोड मी ह्याच्यासाठी म्हटलं की आपला जो रस्तो आहे खयच तुमका लेवल नाही, अजिबात लेवल नाही. तर इथे तुमका तो उचला ना आपटता आणि आपटलो का स्टेरिंग तुमचा इतक्या हलता की कंट्रोल जायचं मुश्किल होता. गाडी 70-80च्या स्पीडला असं नाही, तर तुमची 100च्या स्पीडला असं नाही. गाडी अशी हलता की विचारू नका. आणि ह्या सगळ्या परत बोलत झालं तर हे कायच त्याचे धागेदोरे नाही. कारण हे विचार करून एकदा विचार केलेल्या गोष्टी असतात. रस्तो काय परत परत बनणार नाही, एकदा बनवतात. आणि तो सुद्धा आमचा रस्तो आहे सिमेंटचा, ते इतके अप्स अँड डाऊन्स असत, म्हणजे लेअर्स एका असे असत जसं काय पाणी होता तसं ते पळवाटे काढलेले आहेत. आणि गाडी इतकी हलता काय तर कंट्रोलच जाणार नाही गाडी. आता ही परिस्थिती बघा, ही बघा दिसला, ही अशी परिस्थिती आहे. आता बरोबर मी हे का असे ओरोस क्रॉस केलंय, वाडी उमरमाळा रस्त्याची परिस्थिती बघा, ही बघा. आपलं मुंबई गोवा हायवे नॅशनल हायवे बघा. डबरे हायवे. माझ्या पुढची गाडी किती स्लो झाली आहे ती बघा. रात्रीची गाडी हवेत चालली हा. त्या काय लोक म्हणतात मग आपलं सिंधुदुर्गातलं हायवे बरोवा असं रस्तो सिंधुदुर्गातलो. एक 5 दिवस घातलेलो खड्डो भरलेलो त्यांचं 5 दिवस टिकणार आहे. मग सकाळी घातले संध्याकाळी उखाडलो. पाठी जाताना आता पाठच्या वेळेत तुम्ही बघला असतालाय संगमेश्वरला बोल्डर टाकी होते, खडी. काय रस्त्याची अवस्था करून ठेवल्याने आपली ती बघा, काय अर्थ नाही. अर्थ नाही ना. आम्ही लोक ना निरडावलेले आहोत. आम्ही लोक निरडावलेले असल्यामुळे जोपर्यंत जनजागृती होणार नाही तोपर्यंत खायच्याही सरकारला काही जाग येणार नाही. खायचा पण सरकार असू दे, लोकांनी वेटीच धरूच लागतं त्याचं म्हणणं असं. जोपर्यंत आता लोक अदालत म्हणतात ना तसं लोकांनीच आता लोकांचे निर्णय घ्यायचे होते. कोर्ट सुद्धा ह्या विकला गेलेला, त्याच्यामुळे काही होत नाही. जोपर्यंत लोक सगळं रस्त्यावर जाम करायचं. आता
काल जरांगे पाटीलने आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या ना. 1 कोटी लोक इले का तर ते त्यांच्याही तितकी तळमळ होती. तशी कोकणातल्या लोकांनी जोपर्यंत असे सगळा ब्लॉक करायचं, जाणं येणं बंद नको, उठाव करू, उठाव एक प्रकारची चळवळ करू इथे लागते तेव्हा काहीतरी लागेल इथं. नाहीतर आजपर्यंत प्रत्येक वर्षी गाजर दिलेलं गव्हर्नमेंटने, प्रत्येक गव्हर्नमेंटने गाजर दिलं. आता दरवर्षी 22 मध्ये तुम्ही सुसाट झाला, 2022 संपल्यानंतर चांगल्याने 2023 मध्ये सुसाट झाला. आता 25 मध्ये सुसाट, असं सुसाट करतात स्कॅल बरोबर आहे आमका सुसाट. आम्ही सगळे सरलो सुसाट खड्डेलं वगैरे, ते डॉक्टरांका पैसे, हे सगळं एक मोठा स्कॅम आहे. डॉक्टरांका पैसे आणि गाडीची हालत काय, स्पेअर पार्ट, हे सगळे एक प्रकारचे स्कॅम आहे. त्यांची पोटा भरण्यासाठी सर्वसामान्य जनतेक या करून टाकलेले होते, भिकारी बनवायची कामं होती. आणि हे अशी चूक लावून दाखवायची त्यांना की आम्ही पण लोक काय म्हणतात ते लगेच ओळखून जातो. नाही हे मस्त, ह्याजवळ गव्हर्नमेंटने बरी कामं केली, काही हे फुकट नाही करणार. आमचं टॅक्सचे पैसे होते. आणि परत आता हे का बिघडली, काहीतरी खराब झाला, काहीतरी का स्पेअर पार्टला पैसे, त्याच्यावर जीएसटी, म्हणजे चारही बाजून फक्त 2 पैसे द्यायचे. हे बघा परत एक स्पॉट दिलं बघा. आता ह्या मुंबई गोवा हायवेलाच आम्ही चालतो, आम्ही काही गावातल्या रस्त्यावर नाही चाललो, पण फिलिंग असं गावातल्या रस्त्यावर. तो बघा बाईकवाला कसं वडी काढता बघा, विचार वडे सुनतडे. काल अक्षरशः बाईकवाले या खड्ड्याने पडलेले की मेलो की जिवंत असं हे पण सांगू घेणं ना ह्याच्यात. काय तर बघा अशी परिस्थिती आहे. हे आमचा एकमेव हे उलटी करते आपण तर एसीच आहे. चल इथं थोडे गेलं. आपलं मुंबई गोवा हायवे हा काय गावातला रस्तो हा, 3rd क्लास. नाही पण ह्याच्या जागेवर Third class. जर बाकीचे असले ना सगळे खालचे पण हायवे असं नाही, इतकं वेळ काढणं ते होतं तयार. आणि ठीक आहे, हरकत नाही, कामही होईत राहतील प्रत्येक हायवेची. जर नॅशनल हायवे म्हटलो तर ते काय अंतर्गत रोड देतात. समजा एखादं काम चालू आता सर्व्हिस रोड म्हणा काय, तर तो तरी नीट करा ना तुम्ही. तो तुमचं 10 वर्ष करा तुम्ही रोड, तुम्ही आणखी नाही तर 50 वर्ष करा. असं त्या रोडाची सत्यानाश करून त्याच्यातून तुम्ही असं वाटतं आमच्या जंगलातून प्रवास केल्यासारख्या, तर तो नसता. तुम्ही कमीत कमी खड्डे तरी भरा ना. आणि ते सुद्धा खड्डे धूक लावून भरतात, त्याच्याऐवजी परमनंट कमीत कमी 5-6 महिने तरी चाला. एखाद्या खड्ड्यात सकाळी माती म्हणजे डांबर घातल्यानंतर संध्याकाळी परत आता काय एका कोणाचंही धाक राहिलं नाही, कारण प्रत्येक जण खाऊ बसलेले होत. आणि त्याशिवाय हे शक्यच नाही. जर एखाद्या टेंडर भरल्याने किंवा एखाद्या याचं काम झाला तर त्याचा पेमेंट करताना तर आपलं घराकडलं काम असलं तर काम केलंय का नाही त्या विचारूनच ते का पैसे देतो आम्ही. तिसरं काय 4थं स्पॉट आहे बघा, डबरे बघा, डबरे. हे चाले भूक लावची काम आहे, एका पण पैसे गावतात. याच्यावरसून मागे एक गोष्ट आठवली. मुंबईत आता आम्ही गोरेगावात असतो आणि मुंबईत ऑबेरॉय मॉलपासनं ते वर ते आरेपर्यंत म्हणजे फिल्म सिटीपर्यंत एक ब्रिज बनता. त्या ब्रिजला आता जवळजवळ 2-3 महिने झाले, ब्रिज पुरं जाय दिलो. 2-3 महिन्यात जवळजवळ नाही म्हटलं तरी 10-12 करोडचा ब्रिज आहे तो टोटल, म्हणजे जास्ती असत कदाचित. त्या काम तुमचं झटपट जाता. आणि अडचणीतलं काम म्हणजे कसा की बाबा त्याचं ट्रान्सपोर्टला इतकी ट्रॅफिक बिफिक हे सगळे विषय असतात. आणि आमचे रस्त्याच्या आजूबाजू काही एक नाही काय नसताना सुद्धा आमका हे हाल सोसावे लागतं. हेच गव्हर्नमेंट जोपर्यंत रस्तो होत नाही होत ना तोपर्यंत लोकांवरती ढकलीत. कोकणातले लोक जमिनी सोडणं नाही, जमिनी रिटर्न घेतात, भांडाचा लागतात. आता जमिनी देऊन लोकांनी 10 वर्ष झाली, आता कोणाला ढकलतात तर नाही. गडकरी साहेबांनी सांगलं ना की कॉन्ट्रॅक्टर आमचे तसे निघाले, हे निघाले. आता कॉन्ट्रॅक्टरवर ढकलतात. बाकी जागेवरती तुमका कॉन्ट्रॅक्टर मिळतात ना. आणि दिलीप सारखी कंपनी, दिलीप बिल्डकॉन कंपनी, ही काय लहान कंपनी नाही. हे बघा परत हिला किती स्पॉट होते बघा आपले केलेले. डायव्हर्जन या डायव्हर्जन पूर्ण झालेलं रोड बना. आणि तो सुद्धा गणपतीत त्या वाटे काही एक डागडुजी नाही, काही नाही. मग कोसळला किती कोसळला, कारण यांची कामं थूकपट्टी
त्या उच्च दर्जाची कामं नसल्यामुळे हे प्रकार धूपपट्टी असल्यामुळे कोसळला. इंग्रजांका गाळी घालतात, पण इंग्रजांनी कामा करून गेलेली 100 वर्ष यांका क्रेन जेसीबीन पण तो कोसळणार नाही. इतक्या चांगल्या दर्जाच्या इंग्रजांच्या शिवाजी महाराजांचा किल्लो त्यांचा का आहे बघा. हे रस्तो बंद. आज संगमेश्वरचा जो ब्रिज आहे ना, संगमेश्वरचा ब्रिज तर इंग्रजांच्या काळातला ब्रिज आहे. हे रस्तो एक मिनिट, हे रस्तो ब्रिज, हा ब्रिज दिसणार नाही पण त्या वाटे काम मध्ये खणान ठेवले आणि ह्याचा ब्रिज नाही ना, बंगसाळच्या आतला ब्रिज. हा त्या ब्रिजवर मध्ये माती बिती घालून ठेवलेली आहे. रस्तो बंद. त्यांचा काय आता मरतो आम्ही. अशा प्रकारे आम्ही कुडाळात पोचलेले असो. बरोबर वाजले आहोत. किती वाजले रे? शूटिंग कर. आता वाजले 9:30 झाले. 9:30 10 मिनिटं म्हणजे 9:20 झाले. काही पुढे घेऊ काय घालू. आता आपण राईड मारतो. आपल्याकडे जातो RSN कडनं. हा बोल. ही आपली कुडाळ सिटी. हो माहित आहे. एकादशी आपल्याकडे काय कोण बसतात? हॉटेल RSN. हा बस. बाकी तयारी कर. आपलं राईट. ह्या मी म्हणा होतं एकदा एका व्हिडिओत मी बोललेलो आहे की ह्या स्पॉटला ब्रिज होया म्हणजे होता. पण गंमत काय आता भविष्यात परत करतले काय, भविष्यात खोलून घालते. हा ब्रिज आधी होता. किती माहिती आहे, हो रहदारीचा रस्तो असा आणि हयसर ऍक्सिडेंट झालेली आहोत. माणसं मेलेली आहोत. ह्यो प्लॅन मध्ये येणार नाही किती ह्या मगे आठवताला परत हयसर रस्तो बंद जातलो. ह्यो सेम विषय 0 पॉईंटला मी मागच्या रील मध्ये सांगलेलो आहे. 0 पॉईंटला असंच चालू आहे. पहिला थैसर काय केलेलं नाही आणि आता थैसर वेस्ट ऑफ मनी परत करोडो रुपये घालूक लागले. कारण त्यांच्या खिच्यातले जाणार नाही, जनतेचे जातं. जोपर्यंत हे सगळ्या गोष्टी जनतेच्या लक्षात येणार नाही हो काका, तुम्ही जनताच असा आहे. मधीसून चालायचं नाही तुमका. काका जनता म्हणून मध्ये चालता काय? अरे असा विषय आहे. म्हणजे काय आहे माहिती आहे, आपल्याकडे खायच्या म्हणजे भारतातली आपल्या गोष्ट आधी भारतातलीच गोष्ट की आज खाला हगला आणि बचा हात पुसले तशी गोष्ट आधी. ते पुढचं विचारत नाही त्यांका. अरे रस्तो म्हणजे तुम्ही जवळजवळ 100-150 वर्षाचा विचार करून रस्तो बनवगो. इन्फ्रास्ट्रक्चर यांचा काय आज केलो उद्या थोडे मेलो तरी चालतं. त्यांना काय फरक पडणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि हे कोण इंजिनियर असतात आणि हे कसे प्लॅन यांचे तयार जातात काय माहिती. आता आमची गाडी पोचली आहे बरोबर गवळदेव प्रसन्न. जेव्हा सिंगल रोड होता ना तेव्हा मी ट्रक घेऊन 9 तासात पोचले मुंबईत. आणि आज 4 पदरी लेन झालो. 12 आणि 14 तास लागतात. मस्तीने थट्टा केलेल्या कशी नशिबाने थट्टा आज मांडली ना. कशी सरकारने थट्टा आज मांडली कोकणकरांची. तंत जुळता. तर ठीक आहे. अशा प्रकारे आपण आपल्या टायमिंग मध्ये पोहोचलेले असो. रात्री आम्ही सुटलो साधारण 11:30 होय मरे 11:30 वाजता आपण दाखवलेलो वाटतं टाइम. तेव्हा सुटताना आम्ही आता 9:20 आम्ही कुडाळात असो. त्याचा म्हणजे 2 ड्रायव्हर असल्यामुळे आम्ही पोहोचलेले असो. एका ड्रायव्हर घ्या शक्य नाही होता कारण लखनी येता कंटाळ येता हे सगळ्या गोष्टी. आणि रस्तो आमचं खूप भारी असल्यामुळे कसा माणसाक नीट येतलीच कंटाळ येत तसा रस्तो आमचा. आमचं समृद्धी महामार्गापेक्षा आमचं हाय क्वालिटी रस्तो. लाज वाटतात इतकं गुळगुळीत आणि सुळसुळीत अशा पद्धतीचा रोड बनवलेला. आणि गडकरी साहेबांची पुण्य. गडकरी साहेब म्हणतात दर टाइम माझ्याकडे खूप पैसे होत. अरे पैसे आहोत ते गेले गो, हे खाऊन गेले फक्त पैसे. हो आमचं पिंगोळ्यातनं पाटपरोळ्यात जाणार स्टेट हायवे हा आमचं इंटरनल रोड हा. ह्या रस्त्यावर तुमका काही डबरे नाही काय नाही काही एक नाही. इतके मरणाचे आमचे दिवसभर गाडी चालत असतात.
पण काही नाही असं. आणि सिमेंट आमचं रोड नाही सिमेंट रोड नाही, मेन म्हणजे डांबरी रस्तो हा चला यो इंटरनल रस्तो असल्यामुळे ठीक आहे. पण इतकं या नाही असं रस्तो इतकं भारी आहे आमचं. ह्यो एक पॉईंट आहे माड्याच्या वाडी की हैसर आपले सगळे गावातले लोक भाजीपालोला येतात. ही गोष्ट खूप बरी आहे, कारण आपल्या लोकांनी ही गोष्ट म्हणजे काय म्हणतात ते आता भूमिपुत्र म्हणूनचं काय आम्ही मगे नाचतो, भूमिपुत्रांका जागा होई ह्या होई ते ह्या करणं गरजेचं आहे आणि त्या करतात. ती एक गोष्ट बरी आहे. दरवर्षी असतं सर ही हो स्पॉट माड्याच्या वाडी का बऱ्याच लोकांना माहिती पण आहे. आम्ही पण सर जाता येता कधीतरी भाजी घेतोच. अशा प्रकारे आम्ही बरोबर 9:30 पावणे 10 वाजता आमच्या आवेरे गावात आम्ही प्रवेश केलेलो आहे. आमचा सुंदर असा वरचा आवेरा नाईकवाडी. तर प्रवास आमचा टोटल 10 तासाचा झालो, 10 ते 11 तासाचा. बऱ्यापैकी पोचलो, मस्त झालो. पेट्रोलचं ॲव्हरेज किती असेल रे? 21चा ॲव्हरेज गावला आहे दिसता. 21चा ॲव्हरेज आता 20.8 म्हणजे 21च धरूया आपण, नाही तर 21.5 धरूया. इतके आपण ॲव्हरेज गावला. बरं येलो. अजून 3 गाडी बाकी आहेत. प्रवास मस्त झालो. बऱ्याच टायमान पेट्रोलची गाडी गावली आणि साहेबांसोबत आपलं पहिलं प्रवास होतो. बरा वाटला. दोघांची झोपही बरी झाली आणि प्रवास मस्त झाला. एक नंबर सुखकर प्रवास. चला आपले आता बाकीचे व्हिडिओ पण तुम्ही एन्जॉय करा. बाय बाय. आपण आता फायनली पोचलो आमच्या आवेरे गावात. ही आपली आजची गाडी होती स्विफ्ट डिझायर. साहेब कोणावर बिझी आहोत आता. सर पूजा आहे यांच्याकडे म्हणून सगळी घाई करून आम्ही इलेलो. तर म्हणजे प्रवास अगदी बरं झालो, मजा येईल. दोघं असल्यामुळे मी 2 तास निघलो आहे, तो बऱ्यापैकी तरी 4-5 तास निघलेलो. कारण 2 वाजता निघलो तो 6 वाजता उठलो. 6 वाजता मी निघलो आहे तर मी 8 वाजता उठलो आहे आणि आता पोचलो आम्ही. प्रवास मस्त झालो. मुंबई गोवा रस्त्याची परिस्थिती असा तशीच काही एक बदलाग नाही. सगळ्यात पहिलं सांगायचं म्हणजे